वाढत्या वयासोबतच चेहरा बदलणं, सौंदर्य मावळणं आणि वार्धक्य दिसून येणं ही गोष्ट काही नवीन नाही. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि यातून प्रत्येकालाच जावं लागतं. मात्र आजकाल अनेकांच्या चेहऱ्यावर वयाच्या आधीच वृद्धत्वाची चिन्ह दिसू लागत आहेत. जर आपण या समस्येच्या मुळाशी गेलो तर आपल्या असं लक्षात येईल की आपली बिघडलेली दिनचर्या, आहारशैली या गोष्टी अकाली वृद्धत्वाला कारणीभूत ठरत आहेत. चुकीचा आहार घेणं, पुरेशा व्यायामाचा अभाव, सातत्यानं लॅपटॉप किंवा मोबाईलचा होणारा अतिवापर या गोष्टींमुळे आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून आले. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. अकाली वृद्धत्व टाळण्यासाठी या टिप्स आपण जरूर फॉलो करा. कमी झोपेमुळे त्वचेवर अनिष्ट परिणाम होतो. आरोग्य तज्ज्ञांचे असेही म्हणणे आहे की झोपेची वेळ कमी असल्याने शरीर स्वतःची दुरुस्ती करू शकत नाही, ज्यामुळे त्वचा अधिक निस्तेज दिसू लागते. अनेक जण सकाळी उशिरापर्यंत झोपतात, त्यामुळेही त्वचेला कोवळे ऊन मिळत नाही. परिणामी ही सवय तुम्हाला अकाली वृद्ध बनवू शकते. धूम्रपानामुळे विषारी पदार्थ शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे श्वसन प्रणाली देखील विस्कळीत होते. तंबाखूपासून बनवलेल्या गोष्टींचे जास्त सेवन केल्याने त्वचेच्या नवीन पेशी तयार होण्यास अडथळा निर्माण होतो. हीच गोष्ट मद्यपानाच्या बाबतीतही. सततच्या मद्यपानामुळे डोळ्यांखाली सूज येणं आणि त्वचेवर सुरकुत्या पडणं असे अनेक प्रकार घडतात. त्यामुळे ती व्यक्ती लवकर म्हातारी दिसू लागते. भूक लागली कीच खाणं हा एक नियम जर आपण पाळला तर आपल्या शरीराचे नक्कीच पोषण होते. तसेच भूक लागली म्हणून जंक फूड न खाता आपण घेत असलेला आहार हा पौष्टिक आहे ना, याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. जे लोक खाण्यात निष्काळजी असतात तेही लवकर म्हातारे दिसू लागतात, असं एका संशोधनातून समोर आलंय. चिरतरुण दिसायचं असेल तर दररोज पौष्टिक पदार्थ खा. जसं अन्न आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे तसंच पाणीही शरीरामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. शुद्ध स्वच्छ पाणी प्यायल्यास शरीरातील रसधातू पुष्ट होतो. कमी पाणी प्यायल्याने त्वचा निस्तेज दिसू लागते, त्यामुळे दररोज पुरेसं पाणी प्या. या आणि अशा अनेक टिप्स मिळवण्यासाठी पाहत रहा गोमंतक डिजिटल. धन्यवाद.